आळा काढताय का? नाही बाय म्हणतोय म्हणजे आधीच ना नाळा काढता येतात. अरे पण आहे त्याचा मुळा गेलाय खायचे सावतांची आजी बरी नाही ते का बघू गेले. आजीचा काय खारा दिसणार नाही. जातली वाटत काय मेला हिमार लागता. चल बस या सावळे. चल पण मध्ये सावतांच्या म्हातारा काय खरं नाही रे. एवढं थांबून दिसतात काय खारा नाही. काय मेले गेले त्या मुंबईकरांसारखं मोबाईलात. मुंबईकरांचा विषय काढू नको. इतके झाल्या काय तापतय की त्या तुला काय घेऊन खाले नाही काय रे मुंबईकरांनी. ताप नाही ना आणि घेऊन जाऊचा विषय नाही रे. झाल्या काय तुका माहिती आहे त्यांची तर सांगतले या करतले काय असाच. आता आमचं बाबलोच बघ मरे. बाबलो म्हणजे तुझं मोठं भाऊ मा. होय रे नुसतं नावागत मोठो. तो आणि बायला येतली मोठेपणा सांगतली कामा काय किसपाडाची गरजी नाही. होय रे ता पण असाच. अरे आमचं बाबलो गेली 2-3 वर्षात सांगता आम्ही भारी डेकोरेशन करूया 15 दिवस झाला तरी मी बेगीना येतो. पण आजच्या दिवशी आणि गणपती पाठाला बस येतं मरे. कसला डेकोरेशन आणि कसला का बरोबर त्यांच्यावर बोला गेला तर खूप असाय घ्या. कसा असा ना गड्या ज्यांचं जळतं ना त्यांकाच कळता. मुंबईकरांका वाटतं गाववाले सुखाद गाववाल्यांका वाटतं मुंबईकर सुखाद. भाऊ गेला तर दोघांची परिस्थिती एकच असा. हे जेव्हा त्यांच्या जागेत होते ना तेव्हा तुका समजतात. होय रे साय घ्या मनात मी बाबल्या आमच्या मी काय बोलाक बघणे माका सगळा समजता रे. बरोबर असा. तर तुझ्या मेला गदारी करीत राहिले तर माझी कामं राहते. मेला मा काय काम तुझा का. चल बाबा लागतोय. चल रे गड्या येतोय.